लास्ट लेक्चर आपण स्टडी केलं आहे प्रॉपर्टीज ऑफ हार्मोन. तर आपण टुडेज बघणार आहोत मेकॅनिझम ऑफ हार्मोन ॲक्शन. मग बघा हार्मोनचं एक्झॅक्टली काय मेकॅनिझम आहे. हार्मोन आर रिलीज इन अ व्हेरी स्मॉल क्वांटिटी. जे पण हार्मोन रिलीज होत असतात ती त्यांची क्वांटिटी कशी असते, व्हेरी स्मॉल क्वांटिटीमध्ये ते काय होत असतात, रिलीज होत असतात. दे प्रोड्यूस देअर इफेक्ट ऑन द टार्गेट ऑर्गन्स सेल्स बाय बाइंडिंग टू हार्मोन रिसेप्टर. मग बघा जेव्हा हार्मोन काय होत असतात हे स्मॉल क्वांटिटीमध्ये रिलीज होत असतात आणि जेव्हा हार्मोन्स काय होतात प्रोड्यूस होतात त्यावेळेस देअर इफेक्ट, मग त्यांचा जो पण इफेक्ट होत असतो तो कुठं होत असतो, टार्गेट ऑर्गन सेल्स बाय बाइंडिंग टू हार्मोन रिसेप्टर्स. मग तिथं जाऊन काय होत असतात, हार्मोनचे रिसेप्टर तिथे जाऊन ते बाइंड होत असतात. द हार्मोन्स रिसेप्टर्स मे बी ऑन द सेल मेम्ब्रेन और मे बी इंट्रासेल्युलर्स. जे पण हार्मोनचे रिसेप्टर जे असतात ते कुठं असतात, ऑन द सेल मेम्ब्रेन्स किंवा मे बी इंट्रासेल्युलर्स. हार्मोन्स रिसेप्टर इन द ऑन द सेल मेम्ब्रेन और मे बी इंट्रासेल्युलर्स. Hormone receptor complex is formed and this leads to biochemical change in the टार्गेट टिश्यू. जेव्हा हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स फॉर्म होतं त्यावेळेस काय होतं तिथं, ज्यावेळेस हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स फॉर्म होतं त्यावेळेस तिथे लीड्स टू बायोकेमिकल चेंजेस होतात इन द टार्गेट टिश्यू. टार्गेट टिश्यूमध्ये काय होतं, बायोकेमिकल चेंजेस. हार्मोन काय होतं, प्रोड्यूस होतं, हार्मोन रिलीज होतो. हार्मोन रिलीज झाल्यानंतर तो काय होतो, रिसेप्टरसोबत काय होतो, बाइंड होतो. मग त्यानंतर तिथं काय फॉर्म होतं, हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स. ज्यावेळेस हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स फॉर्म होतं त्यामुळे तिथं काय होतं, टार्गेट टिश्यूमध्ये बायोकेमिकल चेंजेस होतात. इट इज द मेकॅनिझम ऑफ हार्मोन ॲक्शन. मग बघा आपण फर्स्ट बघणार आहे मोड ऑफ हार्मोन ॲक्शन थ्रू मेम्ब्रेन रिसेप्टर्स. मग बघा एक्झॅक्टली मोड ऑफ हार्मोन ॲक्शन मेम्ब्रेन रिसेप्टर्समध्ये एक्झॅक्टली काय होतं, ज्यावेळेस हार्मोन्स लाईक कोणते हार्मोन्स असतात, हार्मोन लाईक कॅटेकोलामाइन्स, पेप्टाइड्स अँड पॉलिपेप्टाइड्स हार्मोन्स आर नॉट लिपिड सोल्युबल्स. जे पण हार्मोन्स आहे बघा कॅटेकोलामाइन्स आणि पेप्टाइड्स पॉलिपेप्टाइड्स जे हार्मोन्स असतात तर ते काय लिपिड सोल्युबल्स नाही आहेत, ते आर नॉट लिपिड सोल्युबल्स. देअरफॉर दे कॅनॉट एंटर देअर टार्गेट सेल थ्रू प्लाझ्मा मेम्ब्रेन. जे कॅटेकोलामाइन्स, पेप्टाइड आणि पॉलिपेप्टाइड्स हार्मोन्स हे आर नॉट लिपिड सोल्युबल्स, सो दे कॅनॉट एंटर इन द टार्गेट सेल थ्रू प्लाझ्मा मेम्ब्रेन. ते प्लाझ्मा मेम्ब्रेन थ्रू टार्गेट सेल्समध्ये एंटर नाही होत. these non-steroid water soluble hormones interact with surface receptors which initiate metabolic activity. Molecules of amino acid derivatives peptide hormones bind to specific receptor molecules located on the plasma membrane. मग बघा जे पण नॉन स्टेरॉइड वॉटर सोल्युबल हार्मोन्स असतात दॅट कॅन बी इंटरॅक्ट विथ सरफेस रिसेप्टर. जे पण नॉन स्टेरॉइड वॉटर सोल्युबल हार्मोन्स जे आहे तर ते कोणासोबत इंटरॅक्ट होता, सरफेस रिसेप्टरसोबत आणि विच इनिशिएट मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी, आणि त्यांची काय होती, मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी स्टार्ट होती. मॉलिक्युल्स ऑफ अमायनो ॲसिड डेरिव्हेटिव्ज पेप्टाइड हार्मोन्स बाइंड टू स्पेसिफिक रिसेप्टर. जे पण पेप्टाइड हार्मोन्स जे आहे तर ते काय होता, एक स्पेसिफिक रिसेप्टरसोबत काय होता, बाइंड होतात आणि ते मॉलिक्युल्स कुठे असतात, प्लाझ्मा मेम्ब्रेन्स. बघा जे पण पेप्टाइड्स हार्मोन जे आहे अमायनो ॲसिड डेरिव्हेटिव्हचे जे पेप्टाइड्स हार्मोन्स जे आहेत तर दॅट कॅन बी बाइंड टू द specific receptors and that can be located on the plasma membrane. द हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स, मग तिथंच काय होतं फॉर्म, हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स काय होतं, फॉर्म होतं. अँड दॅट कॅन बी कॉज द रिलीज ऑफ ॲन एन्झाईम ॲडिनिलेट सायक्लेज. आणि ते हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स काय रिलीज करतो, एक एन्झाईम रिलीज करतो. दॅट एन्झाईम इज अ ॲडिनिलेट सायक्लेज फ्रॉम द रिसेप्टर साईट. कोणत्या साईटनी एन्झाईम ॲडिनिलेट सायक्लेज फॉर्म होतो, रिसेप्टर साईटनी एक एन्झाईम फॉर्म होतो दॅट इज द ॲडिनिलेट सायक्लेज. दिस एन्झाईम फॉर्म, आणि तो एन्झाईम काय फॉर्म करतो, सायक्लिक AMP फॉर्म ATP ऑफ द सेल्स. ॲडिनिसिल सायक्लेज जो पण एन्झाईम आहे जो रिसेप्टर साईटनी फॉर्म झालेला आहे तर तो एन्झाईम काय फॉर्म करतो, सायक्लिक AMP फॉर्म ATP ऑफ द सेल्स. CMP ॲक्टिवेट
ॲक्टिवेट्स एन्झायमॅटिक ॲक्शन. आणि जी पण सायक्लिक AMP फॉर्म होती तर ती काय ॲक्टिव्हिटीज करतात, एन्झायमॅटिक ॲक्शन्स करतात. द हार्मोन्स ॲक्ट ॲज अ फर्स्ट मॅसेंजर अँड सायक्लिक AMP इज द सेकंड मॅसेंजर. जे पण हार्मोन्स जे आहेत तर दॅट कॅन बी ॲक्ट ॲज अ, हार्मोन्सला काय बोललं जातं, फर्स्ट मॅसेंजर. आणि जी पण सायक्लिक AMP तिथं फॉर्म होती तर तिला काय बोललं जातं, सेकंड मॅसेंजर. अदर काइंड ऑफ सेकंड मॅसेंजर आर Ca++, CGMP अँड IP3. IP3 मीन्स इनोस्टॉइल ट्रायपोफॉस्फेट. तर यांना काय बोललं जातं, हे सगळे काय आहे सेकंड मॅसेंजर्समध्ये येतात. बट फर्स्ट मॅसेंजर इज अ हार्मोन. बघा आपण काय बघितलं आहे, मोड ऑफ हार्मोन ॲक्शन थ्रू मेम्ब्रेन रिसेप्टर. एक्झॅक्टली काय होतं तिथं हार्मोन्स कोणते असतात, कॅटेकोलामाइन्स, पेप्टाइड्स, पॉलिपेप्टाइड्स हार्मोन्स असतात. आणि ते हार्मोन्स काय आहे, नॉट लिपिड सोल्युबल्स आहे, ते लिपिड सोल्युबल हार्मोन्स नाही आहे. मग ते कॅनॉट बी एंटर इन द टार्गेट सोल्यू, ते टार्गेट टिश्यूमध्ये काय होत नाही, एंटर होत नाही थ्रू द प्लाझ्मा मेम्ब्रेन. मग बघा जे नॉन स्टेरॉइड वॉटर सोल्युबल हार्मोन्स आहे तर ते कुठे इंटरॅक्ट होतात, इंटरॅक्ट विथ द सरफेस रिसेप्टर. त्यांचं इंटरॅक्शन कुठं होतं, सरफेस रिसेप्टरसोबत, विच इनिशिएट मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी. आणि मग ते काय करतात, त्यांची मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी करतात. आणि मॉलिक्युल्स ऑफ अमायनो ॲसिड डेरिव्हेटिव्स, पेप्टाइड हार्मोन्स बाइंड टू स्पेसिफिक रिसेप्टर. आणि मग हे जे काय हार्मोन्स आहे तर ते काय करतात, एक रिसेप्टर, स्पेसिफिक रिसेप्टरसोबत जाऊन काय होतं, तिथं बाइंड होतात. आणि तिथं काय फॉर्म होतं, हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स. ज्यावेळेस हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स फॉर्म होतं त्यावेळेस तिथं काय होतं, तिथं तो हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स एक हार्मोन रिलीज, दॅट कॅन बी द रिलीज द स्पेसिफिक एन्झाईम. दॅट एन्झाईम इज अ ॲडिनिलिसिक सायक्लेज फ्रॉम द रिसेप्टर साइट. Hormone receptor complex cause the release of an enzyme adenylate cyclase from the receptor site, and that enzyme form, तो एन्झाईम फॉर्म झाल्यानंतर काय करतो, दॅट इज कॅन बी फ्रॉम द सायक्लिक AMP फॉर्म ATP ऑफ द सेल्स. मग तो जो ॲडिनिलेट सायक्लेज जो एन्झाईम आहे तर तो काय फॉर्म करतो, सायक्लिक AMP फॉर्म ATP ऑफ द सेल. सायक्लिक AMP ॲक्टिव्हिटीज एन्झायमॅटिक ॲक्शन अँड द हार्मोन ॲक्ट ॲज अ, आणि जो पण हार्मोन्स आहेत दॅट हार्मोन ॲक्ट्स ॲज द फर्स्ट मॅसेंजर. हार्मोन्सला काय बोललं जातं, फर्स्ट मॅसेंजर. अँड सायक्लिक AMP इज द सेकंड मॅसेंजर. अदर काइंड ऑफ सेकंड मॅसेंजर आर, जे पण सेकंड मॅसेंजर जे आहे दॅट इज द Ca++, CGMP अँड IP3 इनोस्टॉइल ट्रायफॉस्फेट. हे जे काय आहे तर हे काय आहे सेकंड मॅसेंजर. आणि फर्स्ट मॅसेंजर कोण असतं, हार्मोन्स इज अ फर्स्ट मॅसेंजर. ठीक आहे, तर दॅट इज द मोड ऑफ हार्मोन ॲक्शन थ्रू मेम्ब्रेन रिसेप्टर्स. बघा इथे डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन केलेलं आहे. जे पण हार्मोन मेकॅनिझम ऑफ हार्मोन ॲक्शन थ्रू मेम्ब्रेन रिसेप्टर जे आहे तर हे एक पाय चार्टमध्ये दिलेलं आहे. बघा फर्स्ट दॅट कॅन बी द हार्मोन्स. एक्झाम्पल काय दिलेलं आहे, FSH. दॅट FSH इज अ हार्मोन. आणि तो काय होतो, जो हार्मोन्स आहे दॅट कॅन बी बाइंड टू द रिसेप्टर्स. तिथं काय आहे, हार्मोन्स हा रिसेप्टरसोबत बाइंड झालेला आहे थ्रू द प्लाझ्मा मेम्ब्रेन. दॅट कॅन बी द फॉर्म द हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स. मग तिथं काय होतं, हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स फॉर्म झाल्यानंतर रिस्पॉन्स फर्स्ट येतो, दॅट कॅन बी जनरेट द सेकंड मॅसेंजर. दॅट इज द, मग तो जेव्हा एन्झाईम रिसेप्टर कॉम्प्लेक्स फॉर्म होतं त्यामुळे तिथं काय झालं, एक एन्झाईम तिथून एन्झाईम रिलीज होणार. दॅट एन्झाईम इज अ ॲडिनिलिसिक सायक्लेज. आणि तो एन्झाईम रिलीज झाल्यानंतर दॅट कॅन बी फॉर्म द जनरेशन ऑफ सेकंड मॅसेंजर. दॅट इज द फॉर्म द, मग तो एन्झाईम काय करेल, सायक्लिक AMP आणि ATP जी आहे तर ती जनरेट करेन. दॅट इज द सेकंड मॅसेंजर. अँड दॅट कॅन बी रिस्पॉन्स फॉर द बायोकेमिकल, त्यामध्ये बायोकेमिकल चेंजेस येतात टू द टार्गेट टिश्यू. अँड फिजिओलॉजिकल रिस्पॉन्सेस. दॅट इज द एक्झाम्पल काय दिलेलं आहे, ओव्हेरियन ग्रोथ. हे सगळं हे दॅट कॅन बी रिप्रेझेंटेड बाय मेकॅनिझम ऑफ हार्मोन ॲक्शन थ्रू मेम्ब्रेन रिसेप्टर. बघा इथं नॉन स्टेरॉइड जे हार्मोन्स आहेत तर त्यांचं एक्झॅक्टली काय मेकॅनिझम्स असतं तर ते इथे दाखवलेलं आहे. बघा डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन दिलेलं आहे. जे पण नॉन स्टेरॉइड वॉटर सोल्युबल्स हार्मोन्स असतात दॅट कॅन बी द ॲक्ट ॲज अ फर्स्ट मॅसेंजर. त्यांना काय बोललं जातं, फर्स्ट मॅसेंजर बोललं जातं. जे पण नॉन स्टेरॉइड वॉटर सोल्युबल्स हार्मोन्स जे असतात दॅट कॅन बी इंटरॅक्ट विथ द सरफेस रिसेप्टर. ते कोणासोबत ॲक्ट होता, सरफेस रिसेप्टरसोबत काय होत असतात, बाइंड होत असतात, विच इनिशिएट मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी. बघा फर्स्ट जो हार्मोन्स आहे दॅट इज द नॉन स्टेरॉइड जो हार्मोन आहे दॅट इज द फर्स्ट मॅसेंजर. अँड सेकंड इज द रिसेप्टर प्रोटीन्स. मग बघा जे पण विच इनिशिएट मेटाबॉलिक ॲक्टिव्हिटी अँड
that can be the बघा molecules of amino acid derivatives, peptides, hormones bind to the specific बघा फर्स्ट जे नॉन स्टेरॉइड हार्मोन्स आहेत दॅट कॅन बी फर्स्ट मॅसेंजर आणि रिसेप्टर प्रोटीन्स जे आहेत ते कुठे असतात सरफेसला असतात दॅट कॅन बी रिसेप्टर्स सरफेस रिसेप्टर्स अँड नॉन स्टेरॉइड हार्मोन्स अँड रिसेप्टर प्रोटीन जे असते दॅट कॅन बी द फॉर्म द surface hormone receptor complex, and that can be hormone receptor complex from the one enzyme that can be released that is the adenylyl cyclase. आणि जो adenylyl cyclase जो enzymes आहे that can be form the ATP. This enzyme forms cyclic AMP from ATP of the cells. That cyclic AMP activates enzymatic action. जी पण cyclic AMP form होती that can be the enzymatic action through बघा this hormone act as a first messenger and cyclic AMP is the second messenger. Other kind of second messenger are CA++, CAMP and IP3. हे जेव्हा second messenger form होतो that is the cyclic AMP and that can be activities is the protein kinase. That activity is the specific enzyme and that specific enzyme is a form substrate and product. It is the non-steroid hormones mechanisms. Mode of hormone action through membrane receptor. हे काय आहे डायग्रामॅटिक रिप्रेझेंटेशन केलेलं आहे. फर्स्ट इज द फॉर्म नॉन स्टेरॉइड हार्मोन that is the first messenger that can be bind to the receptor proteins and that form the hormone receptor complex, and that hormone receptor complex is produce the release adenylyl cyclase enzyme, and that adenylyl cyclase enzyme is the form the this enzyme forms cyclic AMP from ATP of the cells, and that cyclic AMP activity is enzymatic action. The hormone act as a first messenger and cyclic AMP is the second messenger, and that activity is specific enzyme form the substrate and product. सेकंड आपण बघणार आहे मोड ऑफ ॲक्शन थ्रू इंट्रासेल्युलर रिसेप्टर्स. मग बघा जे पण स्टेरॉइड अँड थायरॉइड हार्मोन्स आर लिपिड सोल्युबल अँड इझिली पास थ्रू प्लाझ्मा मेम्ब्रेन. जे पण स्टेरॉइड अँड थायरॉइड्स जे हार्मोन्स असतात तर ते काय आहे लिपिड सोल्युबल्स आहे, त्यामुळे ते काय होतात इझिली पास थ्रू प्लाझ्मा मेम्ब्रेन. स्टेरॉइड अँड थायरॉइड हार्मोन्स आर लिपिड सोल्युबल अँड इझिली पास थ्रू प्लाझ्मा मेम्ब्रेन ऑफ टार्गेट सेल इंटू द सायटोप्लाझम. जे पण स्टेरॉइड अँड थायरॉइड हार्मोन्स आहेत तर ते कसे आहे लिपिड सोल्युबल्स आहे आणि ते कसे होतात इझिली पास थ्रू द प्लाझ्मा मेम्ब्रेन ऑफ टार्गेट सेल इंटू द सायटोप्लाझम. मग इन द सायटोप्लाझम दे बाइंड टू स्पेसिफिक इंट्रासेल्युलर रिसेप्टर प्रोटीन फॉर्मिंग अ हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स. मग जे पण ते काय करतात ते बाइंड टू स्पेसिफिक इंट्रासेल्युलर रिसेप्टर्स. हे जे हार्मोन्स आहे स्टेरॉइड हार्मोन अँड थायरॉइड हार्मोन्स जे आहे तर ते काय करतात एक स्पेसिफिक इंट्रासेल्युलर रिसेप्टर प्रोटीनसोबत काय होता बाइंड होता रिसेप्टर्स प्रोटीनसोबत बाइंड होतात. दॅट कॅन बी फॉर्म द हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स. तिथे काय फॉर्म होतं हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स फॉर्म होतं अँड दॅट एंटर द न्यूक्लियस. कुठं होतं मग दॅट एंटर द न्यूक्लियस. इन द न्यूक्लियस मग बघा जी पण मोड ऑफ ॲक्शन थ्रू इंट्रासेल्युलर रिसेप्टर्स जे आहे दॅट कॅन बी द कुठं होती ती प्रोसेस एंटर द न्यूक्लियसमध्ये. इन द न्यूक्लियस द हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स बाइंड टू स्पेसिफिक रेग्युलेटरी साईट ऑफ DNA. मग बघा जे पण हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स जे आहे दॅट मग ती कुठं बाइंड होता एक स्पेसिफिक रेग्युलेटरी साईट असती DNAची तिथे जाऊन ते काय होता रेग्युलेट होता. द ॲक्टिव्हिटेड जीन्स ट्रान्सक्राईब mRNA विच डायरेक्ट प्रोटीन सिंथेसिस अँड एन्झाईम इन द सायटोप्लाझम. मग ज्या वेळेस हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स हे स्पेसिफिक रेग्युलेटरी साईट जी आहे तिथं DNAची तर तिथे जाऊन काय होतं ते रेग्युलेट होता दॅट कॅन बी बाइंड्स होता आणि द ॲक्टिव्हिटी काय आहे मग त्यांची तिथं काय होतं ट्रान्स्क्रिप्शनची प्रोसेस होती. मीन्स द mRNA विच डायरेक्ट प्रोटीन सिंथेसिस. ट्रान्स्क्रिप्शनची प्रोसेस झाली मग तिथं काय होती प्रोटीन सिंथेसिस होता अँड एन्झाईम्स इन द सायटोप्लाझम. ॲक्शन ऑफ लिपिड सोल्युबल हार्मोन इज अ स्लोअर बट लॉंग लास्टिंग. जी पण लिपिड सोल्युबलची जे पण हार्मोनची जी प्रोसेस आहे ती कशी स्लोअर आहे बट लॉंग लास्टिंग आहे. इट इज द मोड ऑफ ॲक्शन थ्रू इंट्रासेल्युलर रिसेप्टर्स. मग बघा ही जी पण हार्मोनल ॲक्शन होती तर ती कशी इंट्रासेल्युलर रिसेप्टरसोबत होती. बघा
फर्स्ट काय आहे, जे स्टेरॉइड आणि थायरॉइड हार्मोन जे आहे ते कसे आहे, लिपिड सोल्युबल्स आहे. मग ते काय होता, इझिली पास होता प्लाझ्मा मेम्ब्रेन ऑफ अ टार्गेट सेल इंटू द सायटोप्लाझम. त्यामुळे इन द सायटोप्लाझममध्ये काय होतं, दे बाइंड टू स्पेसिफिक इंट्रासेल्युलर रिसेप्टर प्रोटीन्स. ते हार्मोन जे आहे तर ते काय होता, बाइंड होता एक स्पेसिफिक इंट्रासेल्युलर रिसेप्टर प्रोटीनसोबत. मग तिथं काय फॉर्म होतं, हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स. हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स दॅट एंटर द न्यूक्लियस. ते कुठे येतात, न्यूक्लियसमध्ये. इन द न्यूक्लियस द हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स बाइंड टू अ स्पेसिफिक रेग्युलेटरी साईट ऑफ DNA. ते कुठं बाइंड्स होता, एक स्पेसिफिक रेग्युलेटरी साईट ऑफ DNA ला. आणि मग त्यांची ॲक्टिव्हिटी काय होती तिथं, जीन ट्रान्सक्रिप्शन, फॉर्मेशन ऑफ mRNA. आणि mRNA फॉर्म झाले मग तिथं काय होता, डायरेक्ट प्रोटीन सिंथेसिस अँड एन्झाईम इन द सायटोप्लाझम. That can be action of lipid soluble hormone is a slower but long lasting. जी पण लिपिड सोल्युबल हार्मोन जी आहे तर त्यांची ॲक्शन कशी आहे, स्लोवर आहे बट लॉंग लास्टिंग आहे. बघा इथे डायग्रॅमॅटिक रिप्रेझेंटेशन केलेलं आहे मोड ऑफ ॲक्शन थ्रू इंट्रासेल्युलर रिसेप्टर्स. पाय चार्टमध्ये दिले. फर्स्ट बघा, हार्मोन जे आहे स्टेरॉइड अँड थायरॉइड जे हार्मोन्स आहे त्याचं एक्झाम्पल दिलं आहे इस्ट्रोजन्स. आणि दॅट एन्झाईम्स इज अ pass through the directly plasma membrane of target cell into the cytoplasm. आणि इन द सायटोप्लाझम्समध्ये ते काय झालेलं आहे, एक स्पेसिफिक इंट्रासेल्युलर रिसेप्टर प्रोटीनसोबत काय झालेलं आहे, बाइंड झालेलं आहे. त्यामुळे तिथं काय फॉर्म झालं, रिसेप्टर हार्मोन कॉम्प्लेक्स. आणि दॅट हार्मोन मग दॅट कॅन बी द हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स कुठे एंटर झालेलं आहे, न्यूक्लियसमध्ये. इन द न्यूक्लियस बघा, इन द न्यूक्लियसमध्ये द हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स कुठे जाऊन बाइंड झालेलं आहे, एक स्पेसिफिक रेग्युलेटरी साईट ऑफ DNA सोबत हार्मोन रिसेप्टर कॉम्प्लेक्स काय झालेला आहे, बाइंड झालेलं आहे. आणि मग त्यांची ॲक्टिव्हिटी बघा काय झालेली, दॅट कॅन बी द न्यूक्लियसमध्ये काय असतो, जीनोम असतं, जीन्स असतात. द ॲक्टिव्हिटी जीन ट्रान्सक्रिप्शन mRNAची प्रोसेस झाली. मग तिथं काय झालं, ट्रान्सक्रिप्शनची प्रोसेस झाली. त्यामुळे तिथे mRNA फॉर्मेशन झालं. आणि mRNA काय फॉर्म करतात, प्रोटीन सिंथेसिस करतात. अँड एन्झाईम इन द सायटोप्लाझम. That can be the protein synthesis and enzyme in the cytoplasm and physiological response झालं टिश्यू ग्रोथ अँड डिफरन्सिएशन. बघा आणि ही जी ॲक्शन्स आहे लिपिड सोल्युबलची तर ती कशी स्लोअर आहे बट लॉंग लास्टिंग आहे. दॅट इज द मेकॅनिझम्स दिलेले बघा ऑफ हार्मोन ॲक्शन थ्रू इंट्रासेल्युलर रिसेप्टर्स. बघा या स्लाइड्समध्ये आपल्याला बघायला भेटतं आहे पेप्टाइड्स हार्मोन ॲक्शन अँड स्टेरॉइड हार्मोन ॲक्शनच्या दोघांचं पण मेकॅनिझम्स दिलेलं बघा. फर्स्ट जे आहे पेप्टाइड हार्मोन जो आहे दॅट रिसेप्टर एम्बिडेड इन द सेल मेम्ब्रेन. ते कुठे आहेत, सेल मेम्ब्रेन्समध्ये बाइंड टू द हार्मोन. आणि ॲक्टिव्हिटी काय होती त्यांची, तिथं सेकंड मेसेंजर फॉर्म झालेला आहे अँड दॅट इफेक्ट व्हेरियस प्रोसेस इनसाइड द टार्गेट सेल्स. मग ती ज्या पण बायोकेमिकल चेंजेस वगैरे सगळ्या प्रोसेस ज्या आहेत तर त्या कुठे झालेल्या आहे, इनसाइड द टार्गेट सेल्स. आणि जी पण स्टेरॉइड्स हार्मोन जे आहे हार्मोनल ॲक्शन, दी स्टेरॉइड हार्मोन डिफ्यूज पॉसिबली इन द बाइंडिंग टू लार्ज रिसेप्टर मॉलिक्यूल इनसाइड टार्गेट सेल. जे पण मॉलिक्युल्स जे आहेत ते लार्ज रिसेप्टर मॉलिक्यूल ते कुठं बाइंड झालेले आहेत, इनसाइड टार्गेट सेल. द स्टेरॉइड रिसेप्टर कॉम्प्लेक्स देन बाइंड टू DNA. जे पण स्टेरॉइड रिसेप्टर कॉम्प्लेक्स जे आहे ते कुठं बाइंड झालेले आहे बघा, न्यूक्लियससोबत. आणि दॅट बाइंड्स टू द DNA and that can be altering the expression of certain genes so called genomic effect. त्याला काय बोललं जातं, जिनोमिक इफेक्ट. बघा न्यू प्रोटीन प्रोडक्शन झालेलं आहे अँड मल्टिपल बायोलॉजिकल इफेक्ट झालेले आहे बिकॉज तिथे ट्रान्सक्रिप्शनची प्रोसेस झालेली आहे. त्यामुळे तिथं काय झालेलं आहे, न्यू प्रोटीन प्रोडक्शन झालेले आहे अँड मल्टिपल बायोलॉजिकल इफेक्ट झाले. इट इज द स्टेरॉइड हार्मोन ॲक्शन्स. आणि हे स्लाइड्समध्ये काय दिलेलं आहे, पेप्टाइड हार्मोनल ॲक्शन आणि स्टेरॉइड हार्मोनल ॲक्शन दिलेले बघा, दोघांचे डिफरन्स दिलेले आहे इथं. बघा आपल्याला मेजर एंडोक्राइन ग्लँड्स बघायचे आहे. तर मेजर एंडोक्राइन ग्लँड्स जे आहेत तर दॅट इज द फर्स्ट इज द हायपोथॅलमस, सेकंड वन इज द पिट्युटरी ग्लँड, थर्ड वन इज द पिन्नल ग्लँड, नेक्स्ट इज द थायरॉइड ग्लँड आणि पॅराथायरॉइड ग्लँड, थायमस ग्लँड, ॲड्रिनल ग्लँड, पॅनक्रियाज, गोनॅड्स, डिफ्यूज एंडोक्राइन ग्लँड्स. हे सगळ्या मेजर एंडोक्राइन ग्लँड्स आपल्याला बघायचे आहे. दॅट इज द स्टडी फॉर द मेजर एंडोक्राइन ग्लँड्स. याचा पूर्ण आपल्याला डिटेल स्टडी करायचा आहे. ओनली यांचे काय मेजर एंडोक्राइन ग्लँड जे आहे तर यांचे नेम्स आहे. हायपोथॅलमस इज द एंडोक्राइन एंडोडर्मल ओरिजिन्स आहे त्याची. देन सेकंड जे आहे पिट्युटरी ग्लँड इज द स्मॉलेस्ट ग्लँड आहे, पीस साईज त्याची शेप असते, ही आपल्याला डिटेल स्टडी करायचं आहे. आणि सेकंड जी
जी आहे पिट्युटरी ग्लँड, दॅट इज द बघा ती पिट्युटरी ग्लँड जी आहे इट वॉज कॉल्ड ॲज द मास्टर एंडोक्राईन ग्लँड. तिला काय बोललं जातं? मास्टर एंडोक्राईन ग्लँड बोललं जातं. हे सगळ्या ग्लँडचा आपण इन डिटेल स्टडी करणार आहोत.